नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आता पहा टाइप्स ऑफ सेंटेन्सेस म्हणजे वाक्यांचे प्रकार. आपण अगोदर काय पाहिलं होतं? शब्दांचे प्रकार. आता हे वाक्यांचे 4 प्रकार आहेत. स्टेटमेंट्स म्हणजे साधे वाक्य, क्वेश्चन्स म्हणजे प्रश्न. याच्यात 2 प्रकार आहे, WH आणि व्हर्बल म्हणजे ज्याची उत्तरं एस किंवा नो असतात. कमांड्स ऑर ऑर्डर म्हणजे एखाद्याला ऑर्डर केली तर. आणि एक्सक्लॅमेशन म्हणजे आज्ञार्थक वाक्य. एक्सक्लॅमेशन्स वाक्यात नाऊन असेल तर व्हाट येते. वाक्यात ए किंवा ॲन असेल तर ए किंवा ॲनच्या अगोदर व्हाट येते. शेवटी उद्गारवाचक चिन्ह. एक्झाम्पल, इट इज अ वंडरफुल स्टोरी. आता याचं आज्ञार्थक वाक्य करताना व्हाट अ वंडरफुल स्टोरी इट इज. वाक्यामध्ये व्हेरी, रिअली, एक्स्ट्रीमली, अब्सोल्युटली, क्वाईट, सो असे शब्द असतील तर त्यांच्या अगोदर हाऊ येते आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. एक्झाम्पल, इट वॉज व्हेरी स्लो. आय वॉज एक्स्ट्रीमली टेरिफाईड. हे वाक्य दिलेले आहे. आयडियाज आर सो व्हॅल्युबल. आता याचं आज्ञार्थक केलेलं आहे. हाऊ स्लो इट वॉज, हाऊ टेरिफाईड आय वॉज आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह. हाऊ स्ट्रेंज इट इज, हाऊ व्हॅल्युबल आयडियाज आर. आता आपण काही वाक्य चेंज करून पाहू. काय सुंदर ड्रेस आहे. व्हॉट अ ब्युटिफुल ड्रेस इज. उद्गारवाचक चिन्ह. काय सुंदर घर आहे. व्हॉट अ ब्युटिफुल हाऊस इज. किती आळशी मुलगा आहे. व्हॉट अ लेझी बॉय इज. किती सुंदर दृश्य आहे. व्हॉट अ ब्युटिफुल सीन इट इज. किती थंड तुझे हात आहेत. हाऊ कोल्ड युअर हँड्स आर. किती सुंदर फूल आहे. व्हॉट अ ब्युटिफुल फ्लॉवर इट इज. किती भयानक रात्र आहे. व्हॉट अ टेरिबल नाईट इट इज. किती आनंदी होतो मी. हाऊ हॅपी आय वॉज. किती गरम आहे. हाऊ हॉट इट इज. किती गोड. हाऊ स्वीट. किती घाबरलो मी. हाऊ टेरिफाईड आय वॉज. किती स्वच्छ पाणी आहे. हाऊ क्लीन वॉटर इट इज. किती गरीब मुलगा आहे. हाऊ पुअर बॉय ही इज. किती अभिमान आहे मला माझ्या देशाचा. हाऊ प्राऊड आय ॲम ऑफ माय इंडिया. अरे बापरे, ओ माय गॉड, बिचारा, पुअर. हिज प्लॅन इज रिअली फुलिश. हाऊ फुलिश हिज प्लॅन इज. ही वॉज व्हेरी स्लो. हाऊ स्लो ही वॉज. आय वॉज व्हेरी लकी. हाऊ लकी आय वॉज. टाइम इज मूव्ड व्हेरी फास्ट. हाऊ फास्ट टाइम इज मूव्ड. दॅट साऊंड इज व्हेरी डेंजर. हाऊ डेंजरस दॅट साऊंड इट.
He is a kind person. What a kind person he is. He is a great man. What a great man he is. I was very carefree. How carefree I was. You are working very hard. How hard you are working. This wood is very strong. How strong this wood is. It is a brave child. What a brave child it is. She runs very fast. How fast she runs. It is very cold today. How cold it is today. He is an angry man. What an angry man he is. It is very tasty. How tasty it is. It was so big. How big it was. He is absolutely right. How right he is. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड बाय.